रावली यासेरी आतारा मुखाराव शेरी आणि केले ते पासून त्याला राखो मी त्यांच्या माझ्या मारतो मामी माझा बॉयफ्रेंड मुलगी आवई बाबा इथे शिकवतात पण मी नो मीन्स नो But I am demanding only 40. अरे आमचे गोंयकाराचे हांगात सुद्धा 40 लाख मुन्ना बरोबर 40 लाख किडे पडून होतो ना तू मोठोच माझी बाजू नाचना तुका घी देऊन खाताना तुका रोजतात पैशाचा असे असेल जाल्यार विचारतो असो कोणानूच तू मजेत असता तो डुप्लिकेट मिक्स भाजी पाव झाले कासा सवकासा पोरो चलो एका चिरवाचेर आसा थोडो पाय घालतात केसो पावस केसो झगीला केसो घर गो थायबा कित गो शोभा केते दिसत तू आणि केती सवता ते देश धाकटी शिकारी दिलेशी माझी बहिणी भितर दोन तीन किताच्या बाबा मुको मास्ती को टाइम ना रे सारखा बिझी मुनीस घेऊन आपापलो देश सुरक्षित सांभाळून दवरूंक देवा उरता ते दोन्ही तुका तुझ्या तुझ्यावर वाढले या संसारात तो दादा कोण असतात तुझ्या पासून दिसोय दियात नाका लोकांची काळजांची कोण जायते त्रास काडचे पडटात तुका उरोना देवांका कावय काडलो शेणाचो किडो शेणान उरोना देवांका कावय काडलो चूक केली हांवें कितलेशेच प्लीज गोंयकार तरणाटे तुझेशी Moisti masa, samar mai samar, tu kansu samar, meu dane kaushi, kodan saitman. Sudu, iskoe karagamka, nispirna. Respirator istit, sarko tuka जाय तेच भाशेन जाला. एक पाट घरोवपाक गेल्लो गरोयता म्हाका मर्स लागलो डीजे आयकोन चोड आवाज करता खेळांतल्या ओपाऱ्याची सोस मोडी